बघण्यासाठी प्रभूभूमी चॅनलला सबस्क्राइब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. 4 जून रोजी अचानक आलेल्या वादळ वाऱ्यामध्ये मोखाडा तालुक्यातील खोडाळा विभागामध्ये झालेल्या घराचे नुकसान भाजपाचे मोखाडा तालुक्यातील स्थानिक पद अधिकाऱ्यांकडून मदत देऊ केली आहे. एक चांगला उपक्रम राबवण्यात आला. महसूल विभागाने नुकसानग्रस्तांचे घराचे पंचनामे केले, परंतु शासकीय मदत मिळण्यास विलंब होत असल्याने व पावसाळाही अगदी तोंडावर आलेला आहे, ही परिस्थिती पाहता आदिवासी बांधवांचा संसार उघड्यावर येऊ नये यासाठी भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष संतोष चोथे व आदिवासी आघाडीचे जिल्हा अध्यक्ष मिलिंद झोले, तालुका अध्यक्ष विठ्ठल चोथे यांनीही मदत दिली आहे. 39 पत्र्यांची मदत करण्यात आली. उपस्थित सामाजिक कार्यकर्ते उमेश येलमामे, उपसरपंच खोडाळा हनुमंत पादीर, उपसरपंच सावर्डे एकनाथ झुगरे, माजी सभापती दिलीप झुगरे, उपसरपंच रोशन इथे, गंगाराम फसाळे, आनंद शिंदे, गणपत झुगरे, हनुमंत गवारे, अनंता झुगरे व सर्व कार्यकर्ते यांनी गावच्या वतीने आभार मानले आहेत. तालुका भाजप टीम चांगलेच उपक्रम करत आहे, असे प्रबंधभूमीशी बोलतानाही सांगितले आहे. यावेळी समस्त गावकरी उपस्थित होते. नमस्कार, मी रघुण गांगुरडे. आपण बघत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज. अचानक आलेल्या वादावाऱ्यामध्ये सोमा कानू रेरे हे म्हणजे 35 नागरिक ह्या गावचे आहेत, त्यांचं तुम्ही बघू शकता पूर्ण नुकसान झालेलं आहे. वादळवाऱ्यामध्ये खूप म्हणजे पूर्ण एका साईडचं पूर्ण छप्पर उडलेलं आहे वादळवाऱ्यामध्ये. पण भारतीय जनता पार्टीचे काही पदाधिकारी इथे येऊन गेले, त्यांनी स्वतः इथली चौकशी केली आणि त्यांनी चौकशी केली नाही तर त्यांनी लगेचच्या लगेच ज्याला त्यांना जे लागणारे पत्रे होते सो खर्चातून त्यांनी पूर्ण भारतीय जनता पार्टीच्या तालुक्याचे जे पदाधिकारी त्यांनी लगेचच्या लगेच त्यांना शासनाची मदत मिळण्या अगोदर त्यांनी स्वतः तिथे मदत केलेली आहे. ते म्हणजे आपल्या तालुक्याचे नामांक म्हणजे व्यक्ती असलेले संतोष भाऊ चोथे, तसेच मिलिंद भाऊ झोले, त्याच्यानंतर उमेश येलमामे आहे, तसेच पप्पू येलमामे, तसे आपले माजी सभापती एकनाथजी झुगरे यांनी अतिशय तसे त्यांची पूर्ण टीम यांनी अतिशय म्हणजे वेळ न लावता स्वतः मदत पुढे केलेला आहे. आपण बघू शकता हे सगळे पत्रे या ठिकाणी आहेत, पत्रे आहेत सगळे सगळं घर तुम्ही बघितलं असेल की अतिशय खूप त्यांचे नुकसान झालेले आहे. आपण